आंध्र प्रदेशमधील विजयवाडा येथे एका महिलेनं सरकारी बस चालकाला मारहाण केल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. आता त्या महिलेला पोलिसांनी अटक केली आहे. आंध्र प्रदेशमधील विजयवाडा येथे एका महिलेनं सरकारी बस चालकाला मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. त्या महिलेचं नाव नंदिनी असं असून ती 28 वर्षाची आहे. ही महिला रॉंग साईडनं जात असताना सरकारी बसनं तिच्या स्कूटीला धडक दिली. या धडकेत महिलेच्या स्कूटीचं नुकसान झालं. त्यामुळे आपल्या स्कूटीची अशी अवस्था पाहून ती महिला संतापली. ती बसमध्ये चढली आणि थेट ड्रायव्हरची कॉलर पकडून त्याला उतरवण्यासाठी प्रयत्न करू लागली. महिलेने ड्रायव्हरच्या शर्टाची कॉलर वेगानं ओढली आणि त्यावेळी ड्रायव्हरच्या शर्टाची सर्व बटणे तुटले. महिलेला ड्रायव्हरला बाहेर ओढायचं होतं पण ड्रायव्हर स्वतःचा बचाव करत होता. यावेळी महिलेनं बसमध्येच ड्रायव्हरला बेदम मारहाण केली. कोणीतरी या घटनेचा व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर अपलोड केला. जेव्हा हा व्हिडिओ विजयवाडा पोलिसांपर्यंत पोहोचला तेव्हा पोलिसांनी या महिलेविरुद्ध गुन्हा दाखल केला. सोशल मीडियावर हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर ट्विटर युजर्स वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. पाहूया. ఎంత దారుణం చేస్తుందండి అసలు వినట్లా. మేడం మీరు ఎందుకు రండి? మేడం రండి, ఎందుకు రండి? అమ్మా వదిలమ్మా నువ్వు. అదిగో అమ్మా ఆగు తల్లి. అమ్మ ఎంత దారుణం చేస్తుందండి అసలు వినట్లా. మేడం రండి, అమ్మా వదిలమ్మా నువ్వు. అదిగో అమ్మా వదిలమ్మా నువ్వు. అదిగో